नमस्कार. आज आपण गॅस न वापरता अगदी कमी श्रमामध्ये ही महागडी मिठाई घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. रक्षाबंधन अगदी जवळ आलेलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही ही मिठाई करू शकता. कशी केली ते बघूया. अर्धा कप मी इथं काजूगर घेतलेले आहेत मिक्सरच्या जारमध्ये. अर्धा कप ही फुटाण्याची डाळ किंवा डाळवं म्हणतात ते घेतलेलं आहे. अर्धा कप मी इथं साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप मी इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे डेसिकेटेड कोकोनट मी घरीच बनवलं, त्याचा पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी वरती तुम्हाला आय बटनमध्ये देईन. एक वेलदोडा घातलेला आहे, थोडासा पिवळा रंग घातलेला आहे म्हणजे फूड कलर घातलेला आहे आणि एक मिल्क पावडरचं हे 10 रुपयाचं पॅकेट हे घातलेलं आहे. आता ह्याच्यात जे सगळे जिन्नस घातले त्याचे प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. हे बघा मस्त असं बारीक झालेलं आहे. आणि आता मी हे एका ताटामध्ये काढून घेतलं. आता ह्याच्यामध्ये समजा कुठे गुठळ्या वगैरे राहिल्या असतील तर त्या हाताने मोडून घ्यायच्या. असं मोकळं मोकळं असं हे पीठ करायचं. आणि याच्यामध्ये मी आता ही दुधाची साय घातलेली आहे. तर साय फेटून घ्यायची आणि मग एक एक चमचा घालायची, एकदम घालायची नाही, हळूहळू एक एक चमचा घालायची. अगदी दुधाची साय नसेल तर दूध तुम्ही इथं वापरलं तरी चालेल. आणि एक एक चमचा अशी घातली आणि आता हे आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. घट्टसर असा याचा गोळा करायचा आहे. जसं साय लागेल तशी घालायची आणि एक घट्टसर असा याचा गोळा करून घ्यायचा आहे. मिठाई म्हटलं की आपण मार्केटमध्ये जातो आणि घेऊन येतो, खूप महाग असतात, 800, 900, 1000 रुपये किलो असतात. तर आता ह्याचा मस्त असा गोळा झालेला आहे. त्यातला एक गोळा काढायचा आणि याचा आपण इथं पेढा बनवू शकतो, पण मी आज तुम्हाला पेढा नाही, आज तुम्हाला मी ही बर्फी दाखवलेली आहे. तर असं गोल करून असं मध्ये तुम्ही प्रेस करून याचा पेढे पण बनवू शकता. पेढ्याची अजून एक अशी डिझाईन करू शकता, जे आपण पुरी वगैरे काढण्याचा जो आपला झारा असतो तर तो असा प्रेस करायचा म्हणजे पेढ्याची वरती एक मस्त अशी डिझाईन येते. त्याच्यावर जर तुम्ही पिस्ता आणि अजून काही थोडंसं डेकोरेशनसाठी वापरलं तर ते दिसायला खूप छान दिसतं. अगदी बाजारातली महागडी मिठाई पण याच्यासमोर फेल होईल, इतकं सुंदर दिसतं ते. तर मगाशा ज्या आपण मळून ठेवलेलं तर त्याचा मी असा लांबसर असं त्याला मी करून घेतलं आणि त्याच्यावरती मी हे किसलेले बदाम आहेत ते घातले. तुम्हाला तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स इथे वापरा. आणि आता नंतर मग मी हे एका फॉईल पेपरमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे रॅप करून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. 15 ते 20 मिनटासाठी फ्रीजमध्ये हे ठेवून द्यायचं. खूप घाई असेल तर फ्रीजरमध्ये 5 ते 10 मिनटासाठी ठेवलं तरी चालेल. हे मस्त असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर काय होतं की मस्त असं घट्टसर होतं आणि आपल्याला असं ते कापता येतं. तर पहिलं जे आहे ते मी कापून टाकलेलं आहे. नंतर मग याचे तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये याचे तुकडे आपल्याला पाडायचे आहेत. तर असं मी एका साईजमध्ये अशा सगळे तुकडे पाडलेले आहेत आणि मस्त अशी आपली ही इथं बर्फी तयार झालेली आहे. ह्याला तुम्ही हवं तसं डेकोरेशन करा आणि मला सांगा करायला किती, अगदी हार्डली 10 मिनटात ही तयार होते. एकदम सोपी आहे पण दिसायला इतकी सुंदर ना, खूपच छान दिसते आणि चवीला तर सगळ्यात बेस्ट आहे. खूप अप्रतिम लागते कारण आपण त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट, काजूगर वगैरे सगळं वापरलेलं आहे ना, त्यामुळे चवीला खूप मस्त लागते. अगदी बाजारातली महागडी मिठाई पण ह्याच्यासमोर फेल होईल. घरगुती अगदी आपण मस्त अगदी बनवलेली आहे, खूप छान दिसते. तर कुठल्याही तुम्हाला असं रक्षाबंधन असो, कुठलाही असा सणवार असेल आणि तुम्हाला जर असं काहीतरी बनवायचं असेल तर नक्की ही मिठाई बनवून बघा. बघू शकता किती सुंदर अशी झालेली आहे, खूप छान होते आणि खायला खरंच खूप टेस्टला खूप भारी होते. हे असं वाटत पण नाही की ही आपण घरात केलेली आहे. तर एका डिशमध्ये मी काढून घेतले आणि वरती मी थोडेसे परत किसलेले बदाम वगैरे असं घालून मी डेकोरेशन केलं. थोडेसे पिस्ता पण लावले. चांदीचा वर्क जर असेल तर तो पण तुम्ही इथं वापरू शकता, त्याने हे अजून खूप अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर मस्त अशी आपली ही फायरलेस मिठाई तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर ही रेसिपी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.